तर मित्र हो, आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. तो विषय आहे मन आणि जीवन. मनाचा आणि जीवनाचा आपल्या फार जवळचा संबंध आहे. आज आपण पाहूया की एक छोटंसं गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये सुंदर असं अनेक प्रकारची फुलं उमललेली आहेत. लहान मुलं नाचत गात आहेत, आबालवृद्ध आलेले आहेत, हिरवंगार असं दृश्य आहे. पाण्याचं कारंज उडत आहे, सगळीकडे आनंदी आनंद दिसत आहे. प्रत्येक व्यक्ती आपल्या मित्रपरिवाराबरोबर हितगुज करत आहे. एकत्र खूप सुंदर असं वातावरण आहे. तर त्याच्याच पुढं साधा 1 किलोमीटर अंतरावर एक दुसरा असं गार्डन आहे, बगीचा आहे. संपूर्ण झाडं वळून गेलेले आहेत. पाणी साठलेलं आहे, पाण्याचा वास येत आहे, मोकाट जनावरं फिरत आहेत. एक निरागस असं दृश्य आहे. तर मला एक आपल्याला विचारायचं, आपल्याला कुठल्या बागेत फिरायला आवडेल, पहिल्या का दुसऱ्या? तर बऱ्याच वेळा मला उत्तर येते की निश्चितच पहिल्या. आपलं जीवनही असंच आहे. आपण जीवनामध्ये जो काय विचार करतो, निश्चितच म्हणतो की आपल्या मनाचं आपल्या जीवनामध्ये फार महत्त्वाचं असं महत्त्व आहे. सतत आपल्या मनामध्ये विचारायचं काहूर असतं. आपण जसा विचार करतो तसं आपलं नशीब बनत असतं. इमर्सन म्हणतो की वन थॉट कॅन चेंज एंटायर वर्ल्ड ऑल्सो. एक विचार देखील संपूर्ण जग बदलू शकतो, एवढी शक्ती या विचारामध्ये आहे. जर आपण निश्चितच चांगले विचार केले, सकारात्मक विचार केले, पॉझिटिव्ह थिंकिंग केलं, तर निश्चितच आपलं जीवन हे पहिल्या बागेसारखं असेल. आपल्या जीवनामध्ये आनंद असेल, सुख असेल, ऐश्वर असेल, मंगल असेल, प्रॉस्पेरिटी असेल, पीस ऑफ माइंड असेल, संपूर्ण जीवन आपलं निरोगी असेल. म्हणजे खऱ्या प्रकारे आपण मनुष्य जीवन जगू शकू. परंतु आपल्या जीवनात जर नकारात्मक विचार असेल, आपण निगेटिव्ह थिंकिंग करत असो, तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये हे डिप्रेशन असेल, ताणतणाव असेल, नैराश्य असेल, आपले नातेसंबंध बिघडलेले असतील, कदाचित आपण एखाद्या आजाराला बळी पडायची शक्यता देखील नाकार देत नाही. हे असं आपण का बोलतो, का विचार करतो? असं म्हटलंय की एव्हरी मॅन इज अ प्रॉडक्ट ऑफ हिज ओन थॉट्स. मनुष्य हा आज जो आहे, त्यांनी आत्तापर्यंत त्याच्या आयुष्यात केलेल्या विचारांचा तो पुतळा आहे किंवा प्रॉडक्ट आहे. आजपर्यंत जो घडला, मग तो घर असेल, शाळा असेल, कॉलेज असेल, विद्यापीठ असेल, समाज असेल, सर्व काय असेल, त्यातनं तो घडलेला असतो. आणि आपल्या मनाचं सतत कार्य चालू असतं. आपण जर समजा सकारात्मक नाही विचार केला किंवा पॉझिटिव्ह थिंकिंग नाही केलं, तर निश्चितच आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार हे शिरायला सुरुवात करतात, एंट्री करायला सुरुवात करतात. आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत. बेटर वे, जर समजा आपण चांगले विचारच नाही केले, तर निश्चितच आपल्यामध्ये वाईट विचार हे प्रवेश करणार, हे 100% सत्य आहे. मग मला आपल्याला सांगायचं, आपण का बरे चांगले विचार करू नये? समजा आपण चांगले विचार जर नाही केले, तो नकारात्मक विचार, वाईट विचार, निगेटिव्ह थॉट्स आपल्या मनामध्ये हे एंट्री करणंच आहेत. ते आपल्याकडे ऑप्शन आहे, आपल्याला काय पाहिजे. विचार करण्याची शक्ती आपल्याला ईश्वरानं दिलेली आहे, निसर्गाने दिलेली आहे. पण ते विचार कसे करायचे आपण ठरवलं पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं आहे.
जर आपण सतत चांगले विचार केले तर आपलं जीवन अतिशय उच्च दर्जाचं होईल, एक चांगल्या प्रतीचं होईल. मला इथं आपल्याला एक सांगायचं, असं म्हणलं जातं की धोंडणे असे भगवान मिळता येईल की इन्सान नाही. बघा, परमेश्वरने एक सुंदर अशी सृष्टी बनवली, त्या सृष्टीमध्ये सरोवर बनवले, सागर बनवले, महासागर बनवले, एव्हरेस्टसारखे मोठमोठे शिखर बनवले, अभयारण्य बनवले आणि सगळ्यात शेवटी एक मनुष्य प्राणी बनवला. हा मनुष्य प्राणी अतिशय महत्त्वाचा आहे. जगातली 7 मिरॅकल्स किंवा 7 चमत्कार हे माणसानी निर्माण केले आहेत, परंतु तो स्वतः चमत्कार आहे हे स्वतः विसरून गेलेला आहे. त्यामुळे तो जष्टरबाई आपण बघतो की समाजामध्ये जीवन जगताना जीवन कसं जगतात, आपलं जीवन हे लाईक मेडिटेशनशी असलं पाहिजे. हे डेड सी आणि मेडिटेशनशी, मृत समुद्र आणि वाहता समुद्र ज्याला म्हणतो आपण, जे मृत पाणी असतं किंवा साठलेलं पाणी हे नेहमी वास मारत असतं. असं म्हटलं जातं की साठलेलं पाणी आणि साठलेलं धन हे कोणाच्या कामाचं राहत नाही. जर साठलेलं पाणी असेल ते वास मारतं, ते कोणाच्या उपयोगी पडत नाही. तसेच साठलेलं धन देखील हे आपल्या कामी येतच नाही, ते निश्चितच कोणाच्या तर हाती लागणार आहे. सतत हे, कारण हे एनर्जी आहे, सतत हे धन हे सतत वाहत असलं पाहिजे. आपण समाजातल्या चांगल्या कार्यासाठी, समाजकार्यासाठी आपण हे धन सतत वाहत ठेवलं पाहिजे किंवा लोकांना त्याचा उपयोग झाला पाहिजे अशा दृष्टीनं त्याचा आपण वापर केला पाहिजे. समाजामध्ये जीवन जगताना आपण 3 स्तराचे लोक आपण पाहतो. 3 स्तरावर जीवन हे लोक जगत असतात. त्यातला जो पहिला स्तर आहे तो अतिशय उच्च वर्गातला स्तर असतो. त्यांच्या जगण्यामध्ये, रोजच्या जगण्यामध्ये त्यांच्या जोश असतो, वर्मी असती, होश असतो, होशपूर्ण जीवन जगत असतात. असं म्हटलं जातं की मनुष्य जीवन जगताना साधारण 60 वर्षापर्यंत तो फक्त 5 मिनटं जीवन होशमध्ये जगत असतो. तेही 5 मिनटं त्या आयुष्यात एकदम येत नाही, ते कधी 1/2 मिनटं, कधी 1 मिनटं, कधी 1.5 मिनटं, कधी 30 सेकंद. संपूर्ण जीवन आपलं बेहोशमध्ये चाललेलं आहे. आणि ज्यावेळी आपण जीवन होशमध्ये जगायला चालू करू त्यावेळी आपण अतिशय उच्च स्तरावर आपलं एक जीवनमान सेट होईल आणि आपण जीवन समाजामध्ये एक प्रतिष्ठित नागरिक, एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून आपण एक चांगलं जीवन जगू शकू. हे उर्मी आणि जोश किंवा होश जीवनात आनंद का असतो, कारण त्या लोकांना जीवनाचा खरा अर्थ कळायला असतो. ते लोक जीवनामध्ये, ते जे लोक जीवन जगतात ते वर्तमान काळात जीवन जगतात. ते ना ते भूतकाळात जीवन जगत असतात, ना भविष्यकाळात जीवन जगत असतात. म्हणून ह्या लोकांच्या जीवनामध्ये सतत आनंद असतो, एक जोश असतो, एक वर्मी असती, तो परिवार अतिशय खुश असतो. अशा टाईपचा समाज आपण निर्माण केला पाहिजे. वर्तमान काळ आपण राहायला शिकलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात, वर्तमान काळात राहणे, प्रेझेंटमध्ये जीवन जगणे, म्हणजे श्वासाबरोबर जीवन जगणं पाहिजे. आपण जो श्वास घेतो आणि सोडतो याच्यावर आपण जीवन जगलं पाहिजे. मला माहिती आहे मनुष्याने स्वप्न मोठी पाहिली पाहिजे, मोठे विचार केले पाहिजे, बिलकुल असं म्हटलं लो एम इज क्राईम, बिलकुल. पण हे करत असताना देखील आपला बॅलन्स, आपला जो बॅलन्स आपण हटू द्यायला पाहिजे, आपला फोकस असला पाहिजे. आपण जे कर्म करतो, आपण जे कार्य करतो हेच आपलं दैवत असलं पाहिजे. मग हे आपण केलं तर मला वाटतं की आपण एक उच्च लेवलचं जीवन आपण निश्चित जगू शकू. आता दुसरं जी कॅटेगरी आहे ते एक ॲव्हरेज कॅटेगरी आहे. ह्या लोकांच्या जीवनामध्ये जोश नसतो, होश नसतो, कुठली उर्मी नसती, कुठला आनंद नसतो, सतत नैराश्य असतं, सर्व दुःखाच्या भावना असतात, सतत टेन्स असतो, वरीज असतात, काळजी असते, चिंता असते. यांना वाटतं जगाचे दुःख सगळे आमच्याकडे झालेले आहेत,
असं यांचं एक माइंडसेट तयार झालेलं असतं. मित्र, आपल्याला माइंडसेट बदलावं लागेल आणि तो आपण स्वतः बदला पाहिजे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. या लोकांना त्यांचं असं म्हणणं आहे की फक्त ते पशुप्रमाणे त्यांचं जीवन चालले असतं. जसा गाण्याचा बैल आपण बघतो की रोज फिरत असतो पण कुठं किती फिरला आहे त्याला माहीत नसतं, तसं हे लोक जीवन जगत असतात. आलेला दिवस जात असतो, मार्श महिन्यान वर्ष चालले असतात आणि बस आयुष्याबद्दल त्यांना कुठला उत्साह नसतो, कुठला उमंग नसतो, सतत तणावाखाली जीवन जगत असतात. अशा प्रकारे हे लोक समाजामध्ये प्रमाण आहे जास्त वाढायला लागलेले. तर त्यांना यातनं बाहेर निघायचं असेल तर मी त्यांना एकच सांगतो की मित्र हो, वर्तमान काळात जीवन जगायला शिका. तुमच्या जीवनाचं ध्येय असलं पाहिजे आनंद, तुमच्या जीवनाचं ध्येय असलं पाहिजे मनशांती, तुमच्या जीवनाचं ध्येय असलं पाहिजे सुख. हे जर तुम्हाला तुम्ही जर समोर ठेवलं तर निश्चितच मला वाटतं की तुम्ही देखील एक वरच्या लेवलमध्ये, जे पण मागाशी मी चर्चा केली पहिल्या नंबर 1 कॅटेगरीशी, त्यात तुम्ही प्रवेश करू शकाल. तर तुम्ही एक स्वतः माइंडसेट तयार केला की मला जीवन कसं जगायचं आहे, एक उच्च लेवलचं मला जीवन जगायचं आहे. जीवनामध्ये माझी आनंद पाहिजे, माधुर्य पाहिजे, ऐश्वर पाहिजे, संपत्ती पाहिजे, नातेसंबंध चांगले असले पाहिजे, घरामध्ये प्रेम असलं पाहिजे, सगळ्याशी चांगलं वागलं पाहिजे, मी दिलेलं माझं काम प्रामाणिकपणे पूर्ण केलं पाहिजे. हे अशा प्रकारचं जीवन आपण जगलं पाहिजे हे अतिशय महत्त्वाचं. हे जर तुम्ही ठरवलं मनाशी, ठरवलं आपल्या स्वतःच्या मनाशी ठरवलं, तर निश्चितच मला वाटतं आपण देखील एक वरच्या कॅटेगरीमध्ये आपण निश्चित जाल आणि तुम्ही देखील खऱ्या अर्थानं एक चांगलं जीवन जगू शकाल.